स्टुडंट्स, आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये इंट्रोडक्शन पाहिलं थोडं फायनल अकाउंट बद्दल. आता थोडेसे एक्सप्लेनेशन देणार आहे त्याच्याशी रिलेटेड. आता हे जे आजचं लेक्चर असणार आहे किंवा हे जे सेकंड लेक्चर आपलं आहे याच्यामध्ये आपल्याला दोन गोष्टी कळणार आहे. एक तर आपण मागच्या लेक्चरची थोडीशी ब्रीफिंग घेणार आहे विच इज रिलेटेड टू ट्रेडिंग अकाउंटमध्ये काय केलं जातं, ट्रेडिंग अकाउंट बिलॉंग्स टू विच अकाउंट, पी एंड एल, बॅलन्स शीट आणि इथे येणारे कुठले महत्त्वाचे आयटम जे तुम्हाला त्रास देतात परीक्षेला. हे लेक्चर जे असणार आहे हे 12वीशी रिलेटेड देखील असणार आहे, कारण याच्यामध्ये बरेचसे आयटम जे आहेत ते मी 12वीशी रिलेटेड घेतलेले आहेत. सो आपण चालूया सगळ्यात पहिल्यांदा ट्रेडिंग अकाउंट. आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं, या लेक्चरमध्ये देखील पुन्हा एकदा मी त्याच गोष्टी समजवणार आहे. ट्रेडिंग अकाउंट बिलॉंग्स टू विच अकाउंट, नॉमिनल अकाउंट. नॉमिनल अकाउंटचा रूल काय सांगतो आपल्याला, डेबिट ऑल एक्सपेन्सेस अँड लॉसेस, क्रेडिट ऑल इन्कम अँड गेन्स. सगळे इनवर्ड म्हणजे इनकमिंग आयटम जे असणार आहेत ते सगळे जाणार ट्रेडिंगच्या डेबिटला आणि सगळे आउटगोइंग आयटम जे असणार आहेत ते सगळे असणार आहेत ट्रेडिंगच्या क्रेडिट साईडला. ओके, आता याच्यामध्ये येणारे आयटम्स शक्यतो कुठले कुठले असतात, जे जनरली येणारे आयटम्स आहेत आपल्याकडे, ओपनिंग स्टॉक, परचेसेस, वेजेस, कॅरेज, रॉयल्टी, पॉवर. हे जे आयटम्स आहेत हे बेसिकली बऱ्याचदा येतात ट्रेडिंग अकाउंटमध्ये. ट्रेडिंगच्या क्रेडिट साईडला जे आयटम्स येणार आहेत त्याच्यामध्ये सेल्स, क्लोजिंग स्टॉक, त्यानंतर गुड्स डिस्ट्रीब्युटेड ॲज फ्री सॅम्पल, ड्रॉइंग्स, गुड्स लॉस बाय फायर, गुड्स लॉस बाय थेफ्ट. हे जे आयटम्स असणार आहेत हे सगळे जाणार आपल्या क्रेडिटला, जे बाहेर जाणार आहे आउटगोइंग आयटम क्रेडिटला, इनकमिंग आयटम्स डेबिट साईडला. आता इथे सेकंडली जर का तुमची क्रेडिट साईड मोठी आली, 99% क्रेडिट साईडच मोठी येते, क्रेडिट साईड मोठी आली तर त्याचा बॅलन्स जाणार डेबिटला, ज्याला तुम्ही म्हणणार ग्रॉस प्रॉफिट. हाच ग्रॉस प्रॉफिट इथे आल्यानंतर हा लगेच तुम्ही ट्रान्सफर करणार पी&एलच्या क्रेडिटला. पण जर का तुम्हाला 1% आपण अपवाद ठेवला, एक्सेप्शनल एखादा सम आला ज्याच्यामध्ये ट्रेडिंगची डेबिट साईड मोठी आली, तर तुमचा बॅलन्स गेला क्रेडिटला, ज्याला तुम्ही म्हणणार ग्रॉस लॉस. आता ग्रॉस प्रॉफिट कसा आणि ग्रॉस लॉस कसा ओळखायचा मित्रांनो, तर सिंपल आहे. आपला रूल काय सांगतो नॉमिनल अकाउंटचा, डेबिट ऑल एक्सपेन्सेस, क्रेडिट ऑल इन्कम. मग इन्कम साईड मोठी असेल तर प्रॉफिट झाला, एक्सपेन्स साईड मोठी असेल तर लॉस झाला. सिंपल. याच तत्वावरती आपलं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असणार आहे. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट अगेन बिलॉंग्स टू विच अकाउंट, आपण मागच्या लेक्चरमध्ये शिकलो, आताही सांगतो तुम्हाला, प्रॉफिट अँड लॉस बिलॉंग्स टू नॉमिनल अकाउंट. नॉमिनल अकाउंट काय सांगतो आपल्याला, रूल काय सांगतो नॉमिनल अकाउंटचा, वन सेकंड, डेबिट ऑल एक्सपेन्सेस अँड लॉसेस, क्रेडिट ऑल इन्कम अँड गेन्स. इथे सगळं ऑफिसशी रिलेटेड खर्च येणार. हे सगळे कुठले खर्च असणार आहे तुमचे, ऑफिसशी रिलेटेड खर्च असणार आहे पी&एल अकाउंटच्या डेबिटला, आणि इन्कम जे असणार आहे ते क्रेडिट साईडला असणार आहे. इथे देखील जर का क्रेडिट साईड मोठी आली तर त्याचा बॅलन्स गेला डेबिटला, ज्याला आपण म्हणणार नेट प्रॉफिट. करेक्ट, याला काय म्हणणार आपण डेबिट साईडला नेट प्रॉफिट. आणि जर का डेबिट साईड मोठी आली तर त्याचा डिफरन्स गेला क्रेडिटला, ज्याला आपण म्हणणार नेट लॉस. वन्स अगेन तुम्ही क्वेश्चन करता सर नेट प्रॉफिट नेट लॉस लक्षात कसं ठेवायचं, सो सिंपल, पुन्हा तोच रूल आपला, प्रॉफिट अँड लॉस बिलॉंग्स टू विच अकाउंट, नॉमिनल. नॉमिनल अकाउंटचा रूल काय सांगतो, डेबिट ऑल एक्सपेन्सेस अँड लॉसेस, क्रेडिट ऑल इन्कम अँड गेन्स. मग क्रेडिट साईड मोठी असेल तर तुमचा इन्कम झाला, मग तो आला नेट प्रॉफिट. पण डेबिट साईड मोठी असेल म्हणजे तुमचे एक्सपेन्सेस जास्त झाले, तो बॅलन्स आला तुमच्या क्रेडिटला, ज्याला म्हणणार आपण नेट लॉस. नेट प्रॉफिट झाला, नेट लॉस झाला, तो तुम्ही ट्रान्सफर करणार लायबिलिटीजमध्ये, कॅपिटल आणणार. कॅपिटलमध्ये प्रॉफिट असेल तर प्लस होणार, लॉस असेल तर मायनस होणार. त्याच्याशी रिलेटेड नंतर येणारा आपल्याकडे स्टेटमेंट असणार, दॅट इज बॅलन्स शीट. बॅलन्स शीटची डावी बाजू आपल्याला काय सांगते, लायबिलिटीज, आणि उजव्या हाताची बाजू आपल्याला काय सांगते, ॲसेट्स. ॲसेट्स म्हणजे काय, आपले सगळे फिक्स्ड आयटम्स तुमचे, म्हणजे त्याच्यामध्ये ॲसेट्स येणार. ॲसेट्समध्ये 3 प्रकार असणार आहेत, एक फिक्स्ड ॲसेट, एक करंट ॲसेट, आणि थर्ड भाग असणार आहे तुमचं लिक्विड ॲसेट्स. फिक्टिशियस ॲसेट्स तुम्हाला यावर्षी शक्यतो येणार नाही, पण आले तर त्यावेळेस मी त्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेन. सिमिलरली लायबिलिटीजमध्ये करंट लायबिलिटीज येणार आहेत तुमच्याकडे, आणि लॉंग टर्म लायबिलिटीज और फिक्स्ड लायबिलिटी शक्यतो, आणि याच्याबरोबर येणार आहे तुम्हाला कॅपिटल. सो इथे ज्यावेळेस येतो आपण, इथे काय दिसणार आपल्याला की लॉंग टर्म आयटम जे असणार आहेत, ठीक आहे, तुमचे लँड अँड बिल्डिंग, प्लांट अँड मशिनरी, हे जे आयटम्स असणार आहेत हे तुमची फिक्स्ड ॲसेट अंडर जाणार आहेत. फिक्स्ड ॲसेट म्हणजे कुठल्या, असे आयटम जे 12 महिन्यांपेक्षा जास्त काळ आपल्यासोबत राहतात आपल्या बिझनेसमध्ये, ते असतात फिक्स्ड ॲसेट. आणि करंट ॲसेट म्हणजे ते सर्व आयटम जे 12 महिन्यांपेक्षा कमी काळ आपल्यासोबत असतात. फॉर एक्झाम्पल डेटर्स असतील, कॅश असेल, बिल्स रिसिवेबल असेल, असे जे आयटम असणार आहेत हे सगळे तुमचे कुठे जाणार आहेत, करंट ॲसेट अंडर. ठीक आहे. सो आता आपण जे स्टार्ट करणार आहोत ते काही असे आयटम्स जे आपल्याला पुढे जाऊन महत्त्वाचे
परीक्षेच्या दृष्टिकोनाने आपण 12वीच्या दृष्टिकोनाने अभ्यास चालू केला आता आणि त्याच दृष्टिकोनाने आपण आता काही आयटम्स डिस्कस करत आहोत जे तुम्हाला पुढे जाऊन त्रासदायक ठरतात किंवा अडचणीचे राहतात. पटदिशीने समजून येत नाही तुम्हाला, कळत न कळत तुम्ही गोंधळून जाता तिथे की हा आयटम करायचा काय. त्यात सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला आयटम जो असतो तो असतो रिटर्न्स. जे रिटर्न्स असतात ट्रायल बॅलन्सच्या डेबिटला पण येतात, ट्रायल बॅलन्सच्या क्रेडिटला पण येतात. डेबिटला जे रिटर्न्स असतात ते असतात सेल्स रिटर्न, ते तुम्ही करता सेल्समधनं मायनस. आणि ट्रायल बॅलन्सच्या क्रेडिट साईडला जे रिटर्न असतात ते असतात परचेस रिटर्न, ते तुम्ही करता परचेसेस मधनं मायनस. सेकंड महत्त्वाचा आयटम जो आहे तो आहे तुमचा ट्रेड एक्सपेन्सेस. का बरं सर ट्रेड एक्सपेन्सेस महत्त्वाचा आयटम आहे? कारण हा जो ट्रेड एक्सपेन्सेसचा आयटम आहे हा ट्रेडिंगच्या डेबिटला पण जाऊ शकतो किंवा पी&एलच्या डेबिटला पण. असं कसं एक आयटम दोन ठिकाणी का जाऊ शकतो? कारण असं जर का असेल ट्रेड एक्सपेन्सेस जर का ट्रायल बॅलन्समध्ये दिले, फक्त आणि फक्त ट्रेड एक्सपेन्सेस असेल, इतर कुठला एक्सपेन्सेस नाही, म्हणजे जनरल एक्सपेन्स, ऑफिस एक्सपेन्स, सन्ड्री एक्सपेन्स, हे तीन पैकी कुठलाही एक्सपेन्स नसेल तर ट्रेड एक्सपेन्स गेला पी&एलला. पण या तीन एक्सपेन्स पैकी कुठलाही एक एक्सपेन्स असेल म्हणजे तुमच्या ट्रायल बॅलन्सच्या डेबिट साईडला ट्रेड एक्सपेन्सेस दिलेत आणि जनरल एक्सपेन्सेस पण दिलेत. मग जनरल एक्सपेन्सेस पी&एल स्वरूपाचा आयटम आहे, मग ट्रेड एक्सपेन्सेस गेले तुमचे ट्रेडिंगला. समजतंय तुम्हाला? जनरल एक्सपेन्स, ऑफिस एक्सपेन्स आणि सन्ड्री एक्सपेन्स या तीन एक्सपेन्सेस पैकी कोणताही एक्सपेन्स आला तर ट्रेड एक्सपेन्सेस तुमचे ट्रेडिंगला राहणार. पण एकही एक्सपेन्स नाही आला तर ट्रेड एक्सपेन्सेस तुमचे गेले पी&एल अकाउंटला. पुढचा जो महत्त्वाचा आयटम आहे तो आहे फ्रेट. फ्रेट, आता फ्रेटमध्ये गोंधळण्यासारखं काय आहे तर फ्रेट कधी कधी असं येतं फ्रेट इनवर्ड, फ्रेट आउटवर्ड. फ्रेट आणि फ्रेट इनवर्ड नुसतं आलं तर ते गेलं ट्रेडिंगला, फ्रेट आउटवर्ड पी&एल डेबिटला. सिमिलरली कॅरेज इनवर्ड, कॅरेज आउटवर्ड. सिमिलर तत्वावरती चालायचं. कॅरेज आणि कॅरेज इनवर्ड हे शब्द जर का आले तर हे आयटम्स गेले ट्रेडिंग डेबिटला. कॅरेज आउटवर्ड जर का आलं तर ते गेलं पी&एल डेबिटला. याच्यानंतर जे आयटम्स आहेत आपल्याकडे येणारे त्याच्यामध्ये एक त्रासदायक आयटम म्हणजे पॉवर. त्या पॉवर वेगवेगळ्या प्रकारचे येतात. पॉवर हॉर्स पॉवर, मोटिव्ह पॉवर, पॉवर फ्यूल अँड ऑइल, पॉवर ऑइल अँड वॉटर असे आयटम येतात. पॉवर हा शब्द लक्षात ठेवा. पॉवर हा शब्द आला की तो गेला ट्रेडिंगला, ट्रेडिंगच्या डेबिटला. मग कुठल्याही प्रकारचा पॉवर असो ते कुठे जाणार तुमच्या ट्रेडिंग अकाउंटला. त्यानंतर दोन आयटम जे तुम्हाला बऱ्याचदा त्रासदायक होतात, समजत नाही. आयटम असा दिला जातो वेजेस अँड सॅलरी, सॅलरी अँड वेजेस. पहिला शब्द पाहायचा. पहिला शब्द जर वेजेस असेल तर ट्रेडिंगला गेला, पहिला शब्द जर सॅलरी असेल तर पी&एलला गेला. मग वेजेस अँड सॅलरी ट्रेडिंगला, सॅलरी अँड वेजेस पी&एल अकाउंटला. त्यानंतर वेजेसशी रिलेटेड अजून दोन आयटम आहेत असे की जे तुम्हाला गोंधळात टाकतात. एक आहे अनप्रोडक्टिव्ह वेजेस आणि सेकंड इज प्रोडक्टिव्ह वेजेस. अनप्रोडक्टिव्ह वेजेस जर असेल तर तो आपला टोटल लॉस आहे, तो गेला पी&एलच्या डेबिटला. प्रोडक्टिव्ह वेजेस मात्र आपल्यासाठी एक्सपेन्स आहे, तो गेला ट्रेडिंगचा एक्सपेन्स आहे, तो गेला तुमच्या ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला. असे दोन्ही एक्सपेन्सेस आहेत. नेक्स्ट आयटम जो महत्त्वाचा ठरतो तो आहे पीएफ. पीएफचे चार प्रकार आयटम्स येतात. एक ओनली प्रोव्हिडंट फंड. प्रोव्हिडंट फंड नुसता आला तर ते गेले लायबिलिटीजला. हे पीएफचा आयटम जो असणार आहे हा येणार ट्रायल बॅलन्सच्या क्रेडिटला. त्यानंतर पीएफ कॉन्ट्रीब्युशन. पीएफ कॉन्ट्रीब्युशन आलं तर पी&एलच्या डेबिटला. हा आयटम येणार तुमच्या ट्रायल बॅलन्सच्या डेबिटला. तिसरा आयटम असणार आहे पीएफ इन्व्हेस्टमेंट. पीएफ इन्व्हेस्टमेंट जर आली तर ते गेली तुमच्या ॲसेटमध्ये. हा आयटम येणार तुमच्या ट्रायल बॅलन्सच्या डेबिटला. आणि चौथा वाला जो आयटम आहे इंटरेस्ट ऑन पीएफ इन्व्हेस्टमेंट. इंटरेस्ट ऑन पीएफ इन्व्हेस्टमेंट असा जर का आयटम आला तुमच्याकडे, इंटरेस्ट ऑन पीएफ इन्व्हेस्टमेंट, तर ते गेले लायबिलिटीजमध्ये. हा आयटम तुमच्या ट्रायल बॅलन्सच्या क्रेडिट साईडला येणार आहे. याच्याशी नंतर जर का कुठला एखादा आयटम तुम्हाला जरा असं किचकट वाटला तर तो असतो रॉयल्टी. रॉयल्टी वन्स अगेन ट्रेडिंग अकाउंटशी रिलेट करतो. हे काही असे आयटम्स मी तुम्हाला डिस्कस करून दिले जे शक्यतो एक्झाम्सच्या काळामध्ये पेपरच्या वेळेस तुम्हाला थोडेसे त्रासदायक ठरतात. याच्यानंतर काही महत्त्वाच्या ॲडजस्टमेंट्स. या अशा ॲडजस्टमेंट्स आहेत की जिथे तुम्हाला लक्ष द्यावं किंवा या ॲडजस्टमेंट्स बऱ्यापैकी येणारच आहे परीक्षेमध्ये. पहिली म्हणजे क्लोजिंग स्टॉक. क्लोजिंग स्टॉक ॲडजस्टमेंटमध्ये, ॲडजस्टमेंट म्हणजे काय सर पहिल्यांदा समजून सांगा. ॲडजस्टमेंट म्हणजे तो पार्ट असतो जो तुमच्या ट्रायल बॅलन्स म्हणजे प्रॉब्लेमच्या खाली दिलेले असतात. की काही ॲडजस्टमेंट असतात वर्ष संपल्यानंतर आपल्याला त्या आयटम्सला तेवढं ॲडजस्ट करावे लागतात. सो त्याच्यामध्ये पहिली येणारी ॲडजस्टमेंट इज क्लोजिंग स्टॉक. क्लोजिंग स्टॉकचे दोन इफेक्ट काय असणार आहेत? एक जाणार तुमच्या ट्रेडिंगच्या क्रेडिटला आणि
आणि सेकंड जाणार तुमचा ॲसेटमध्ये. ठीक आहे, पहिला इफेक्ट कुठे गेला? ट्रेडिंगच्या क्रेडिटला आणि दुसरा गेला ॲसेटमध्ये. मात्र क्लोजिंग स्टॉकची तुम्हाला अमाऊंट पाहिजे आहे आणि किती दिलेला आहे, कसा दिलेला आहे. कारण क्लोजिंग स्टॉक हा दोन अमाऊंट्समध्ये येतो, एक कॉस्ट प्राइस अँड सेकंड इज मार्केट प्राइस. कॉस्ट प्राइस और मार्केट प्राइस आपण कोणती घ्यायची सर? विच एव्हर इज लेस. आपण क्लोजिंग स्टॉक कोणता घेणार? विच एव्हर इज लेस. सेकंड महत्त्वाची ॲडजस्टमेंट म्हणजे डेप्रिसिएशन. ही बऱ्यापैकी 99.9%. क्लोजिंग स्टॉक तर 100% येणारच आहे पेपरवर. सेकंड महत्त्वाची 99.9% येणारी ॲडजस्टमेंट म्हणजे डेप्रिसिएशन. आता डेप्रिसिएशन मध्ये काय अवघड आहे? डेप्रिसिएशनचे तर आपण शिकलेलो पर्सेंटेज दिलेला असतात किंवा अमाऊंट दिलेली असते ते मायनस करायचे, बरोबर आहे. मात्र कधी कधी काय केलं जातात की डेप्रिसिएशन करायला सांगतात एखादी ॲसेट आणि ट्रायल बॅलन्समध्ये तिचा एखादा पार्ट दिलेला असतो जो वर्षाच्या मध्ये कुठेतरी खरेदी केलेला असतो. मध्ये जर का खरेदी केला असेल, अशी डेट जर का दिली असेल तर तिथे काळजीपूर्वक करायचे तुम्हाला. का बरं सर? कारण ती जी मशिनरी, फॉर एक्झाम्पल असं दिलेलं आहे तुमच्या ट्रायल बॅलन्समध्ये मशिनरी 1 लाखाची मशिनरी आहे, पण त्याच तिथे ब्रॅकेटमध्ये लिहिलेलं आहे 20,000 परचेज ऑन 1 ऑक्टोबर. आता 20,000ची 1 लाखाची मशिनरी तुमच्याकडे टोटल आहे, पण त्यातली 20,000ची कधी खरेदी केली तुम्ही? 1 ऑक्टोबरला. मग तुम्हाला काय करायचं असणार आहे? 80,000ची मशिनरी जी वर्षभर आहे त्याच्यावरती पूर्ण वर्षभरासाठी डेप्रिसिएशन येणार आणि हे जे 20,000ची मशीन जी तुम्ही वर्षाच्या मध्ये खरेदी केली त्याच्यावरती 6 महिन्यांसाठीच येणार आहे डेप्रिसिएशन. सपोज रेट ऑफ डेप्रिसिएशन तुम्हाला दिले 10%. मग तुमचं डेप्रिसिएशन कसं येणार? 80,000 वर 10%, 20,000 वर 10%, बट फॉर 6 मंथ्स. ते किती येणार? 20,000 वर 10%, 2,000, पण 6 मंथसाठी 1,000, विच मीन्स या 80,000 वर 8,000 आणि या 20,000 वरती 1,000, टोटल आली 9,000. टोटल डेप्रिसिएशन तुमचे किती झालं? 9,000. पण तुम्ही जर का डायरेक्टली न डेट पाहता न चेक करता जर का सॉल्व्ह केलं तर तुमचं डेप्रिसिएशन येणार 10,000. किती येणार? 10,000. मग 1,000 रुपयाचा डिफरन्स येणार. प्रॉब्लेम तर तुमचा टॅली होणार, मात्र 1,000नी तुमचा प्रॉब्लेम कमी टॅली होणार आहे. समजते तुम्हाला? सो या गोष्टीकडे तुम्हाला काळजीपूर्वक लक्ष द्यायचे. काय? डेप्रिसिएशनची डेट प्रॉब्लेममध्ये चेक करायचे तुम्हाला अपेक्षित असणार आहे. थर्ड, गुड्सची रिलेटेड ॲडजस्टमेंट असणार आहे. गुड्सशी रिलेटेड ॲडजस्टमेंट त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा येणार तुमच्याकडे अनरेकॉर्डेड परचेसेस. अनरेकॉर्डेड परचेस आला तर काय करायचं सर? परचेसमध्ये प्लस करून घ्या. रेकॉर्ड नाहीये तर परचेसमध्ये प्लस करून घ्या आणि प्लस सेकंड इफेक्ट त्याचा गेला तुमचा क्रेडिटर्समध्ये प्लस करायचं. कसं काय सर? असं जर का तुम्ही परचेस केलेला आहे जे रेकॉर्डमध्ये नाही तर सिमिलरली तुमचं परचेस वाढलं की क्रेडिटर देखील वाढणार. कारण जनरली जर आपण पाहिलं तर हे जे फायनल अकाउंट आपण शिकतो किंवा अकाउंट शिकतो बेसिकली इथे सगळं उधारीवरती चालतो बिझनेस. म्हणजे उधारी म्हणजे काय संपूर्ण उधारी असं आहे का? नाही. एक क्षणिक काळाकरिता उधारी असतो, म्हणजे पिरियड पर्यंत दिलेला असतो. आपल्याला एक लिमिट दिला असतो, 2 महिन्यांनी पैसे द्या, महिन्यांनी पैसे द्या, तोपर्यंत ते क्रेडिटवरती असतं. आता असं लक्षात घ्या, जर आपण परचेस केला एखाद्या व्यक्तीकडनं माल तर त्याला पैसे देणे अपेक्षित देखील आहे, पण आपण अजून त्याला पैसे दिलेले नाहीत म्हणजे तो काय झाला? आपला क्रेडिटर. त्यामुळे काय करणार आपण? परचेसेसमध्ये देखील प्लस आणि क्रेडिटर्समध्ये देखील प्लस. याच्यानंतरचा जो ॲडजस्टमेंट असणार याच्याशी रिलेटेड तो असणार आहे अनरेकॉर्डेड सेल. सिमिलरली तुम्ही सेल केला पण तो रेकॉर्ड केलेला नाही, मग सेल्समध्ये प्लस करून घ्या. सिमिलरली डेटर्समध्ये प्लस करून घ्या. सेल्समध्ये पण आणि डेटर्समध्ये. आता दोन्हीमध्ये प्लस का करायचा? कारण तुम्ही हा माल विकलेला आहे पण ते रेकॉर्ड केलेले आहे का? नाही केलेले, मग ते रेकॉर्ड करायचे. रेकॉर्ड करायचे मग त्याला काय करून घ्या? प्लस करून घ्या. आणि सिमिलरली जसं तुम्ही माल परचेस केला उधारीवरती तुम्ही सेल देखील काय करता? उधारीवरतीच करता. मग ज्याच्याकडनं आपल्याला पैसे येणार आहे तो कोण असतो? आपला डेटर. मग डेटरमध्ये देखील अमाऊंट वाढणार आहे, डेटर्स देखील प्लस होणार आहे. याच्यानंतर गुड्सशी रिलेटेड ॲडजस्टमेंटमध्ये तिसरी ॲडजस्टमेंट आहे तुमची गुड्स डिस्ट्रीब्युटेड ॲज फ्री सॅम्पल. फ्रीमध्ये गुड्स वाटले तुम्ही तर याचे दोन इफेक्ट असे असणार आहेत. पहिला इफेक्ट ट्रेडिंगच्या क्रेडिटला, जसं आपण पहिल्या लेक्चरमध्ये आणि या लेक्चरच्या सुरुवातीला देखील सांगितलं, आउटगोईंग आयटम कुठलाही असेल तर तो जाणार ट्रेडिंगच्या क्रेडिटला, त्यामुळे हा गेला ट्रेडिंगच्या क्रेडिटला. मग तुम्ही गुड्स फ्रीमध्ये वाटले हे तुम्ही पब्लिसिटीसाठी करता, ॲडव्हर्टाइजमेंटसाठी करता, त्यामुळे याचा सेकंड इफेक्ट येणार आहे तुमच्या P&L अकाउंटच्या डेबिटला. टोटल लॉस झाला तुमचा. फ्रीमध्ये गुड्स वाटते तुम्ही याचा अर्थ. सो दोन इफेक्ट कुठे गेले? ट्रेडिंग क्रेडिट आणि P&Lच्या डेबिटला. P&Lच्या डेबिटला तुम्ही लिहिताना मात्र काय द्यायचं? ॲडव्हर्टाइजमेंट टू ॲडव्हर्टाइजमेंट. चौथा जो आयटम असणार याच्यामध्ये
शिकत आहोत. ड्रॉइंग्स म्हणजे काय? प्रोप्रायटरने आपल्या पर्सनल यूजसाठी विड्रॉ केलेले गुड्स. ड्रॉइंग्स दोन प्रकारचे असतात, एक कॅश आणि एक गुड्स, जे 11वीशी रिलेटेड आपल्याला आहे. तर आता आपण शिकतो गुड्सशी रिलेटेड, म्हणजे ड्रॉइंगचे कुठले? गुड्समध्ये. पुन्हा आउटगोईंग आयटम आहे, गुड्स चाललेत आपल्याकडनं म्हणजे ट्रेडिंगच्या क्रेडिटला, पण हा खर्च कोणी केला किंवा हे गुड्स कोणी घेतले? तर प्रोप्रायटरने घेतलं. म्हणजे त्याने केलेली इन्व्हेस्टमेंट म्हणजे कॅपिटल कमी होणार, त्यामुळे हे काय करणार आपण? कॅपिटल मधनं मायनस डिडक्ट करणार. नेक्स्ट ऍडजस्टमेंट जी याच्याशी रिलेटेड आहे ती गुड्स लॉस्ट बाय फायर. ही फार महत्त्वाची ऍडजस्टमेंट आहे 12वीच्या दृष्टिकोनाने. गुड्स लॉस्ट बाय फायर. जर का गुड्स इन्शुर्ड असेल तर याचे 3 एंट्री येणार आहेत. गुड्स जर का अनइन्शुर्ड असेल तर त्याचे 2च इफेक्ट राहणार आहेत. सॉरी 3 एंट्री म्हणालो मी, 3 इफेक्ट असणार आहेत. आणि गुड्स जर का अनइन्शुर्ड असेल तर 2 इफेक्ट असणार आहेत. सपोज गुड्स लॉस्ट बाय फायर अनइन्शुर्ड आहे तर टोटल लॉस झाला, गुड्स आगेने गेले, आउटगोईंग आयटम आहे, माल गेला आपल्याकडनं ट्रेडिंगच्या क्रेडिटला आणि सगळा माल जळून खाक झाला, याचा अर्थ लॉस पी&एलच्या डेबिटला. जर गुड्स अनइन्शुर्ड असेल. पण गुड्स जर का इन्शुर्ड असतील तर काय करायचं? सपोज 10,000चा माल आग लागून गेला, इन्शुरन्स कंपनीने तुम्हाला क्लेम ऍडमिट केलाय 8,000 रुपीजचा. सो सी 10,000चा माल गेला ट्रेडिंगच्या क्रेडिटला, 10,000 बाहेर गेला आउटवर्ड. सेकंड, इन्शुरन्स कंपनी क्लेम देते तुम्हाला 8,000. तो क्लेम म्हणजे रिसिवेबल आहे, जे रिअल अकाउंटशी रिलेटेड आहे, मिळालेला नाही, मिळणार आहे. सो इन्शुरन्स क्लेम रिसिवेबल, आयटम गेला तुमच्या ॲसेटला. बरं, लॉस कितीचा झाला? आपला गुड्स कितीचे जळाले? 10,000चे. इन्शुरन्स कंपनी तुम्हाला क्लेम किती देते? 8,000. 2,000 तर लॉस झाला. जो 2,000चा लॉस झाला त्याला म्हणणार आपण टू लॉस बाय फायर आणि हा गेला पी&एलच्या डेबिटला. आउटगोईंग टोटल अमाउंट, आउटगोईंग टोटल अमाउंट ट्रेडिंग क्रेडिट. मिळणारा इन्शुरन्स क्लेम ॲसेट आणि दोघांमधला डिफरन्स जो असणार आहे दॅट इज आवर लॉस, तो गेला तुमचा पी&एलच्या डेबिटला. तर ह्या सगळ्या ज्या ॲडजस्टमेंट होत्या या कशाशी रिलेटेड होत्या? या होत्या तुमच्या गुड्सशी रिलेटेड. आता पुढच्या ॲडजस्टमेंट ज्या आहेत त्या डेटर्स रिलेटेड. डेटर्स रिलेटेड शक्यतो 3 ॲडजस्टमेंट येतात ज्या फक्त डेटर्सशी रिलेटेड असतात. जे डेटर्सशी रिलेटेड पहिली ॲडजस्टमेंट बॅड डेट्स. बॅड डेट्स म्हणजे काय? पुढील रक्कम. एखाद्या आपल्या डेटरने किंवा एखादा ज्याच्याकडनं आपल्याला पैसे यायचे तो पैसे देतच नाही, म्हणजे आपण असं म्हणून चाललोय की हे पैसे बुडालेलेच आहे, तर याला म्हणतात बॅड डेट्स. हे काय करणार आपण? डेटर्स मधनं मायनस करणार. पहिल्यांदा काय करणार? डेटर्स मधनं मायनस. आता हे पैसे बुडाले याचा अर्थ काय? आपल्यासाठी टोटल लॉस झाला, म्हणजे सेकंड इफेक्ट गेला पी&एलच्या डेबिटला लॉस, म्हणजे डेटर्स मधनं मायनस आणि सेकंड इफेक्ट पी&एलच्या डेबिटला. याच्यानंतर याच्यामध्ये सेकंड ॲडजस्टमेंट कुठली येते डेटर्स रिलेटेड? दॅट इज आरडीडी. आता आरडीडी म्हणजे काय करायचं आपल्याला? पुन्हा आरडीडीचा पूर्ण अर्थ समजून घ्या. रिझर्व फॉर प्रोव्हिजन ऑन डाऊटफुल डेट्स. आता ही प्रोव्हिजन आहे, एक लक्षात घ्या. अजून लॉस झालेला नाही, आपल्याला असं वाटते जे पण डेटर्स आहेत त्यांना एवढे पैसे आपल्याला लोक कमी देते, मग तो देखील आपला होणारा लॉस आहे पण झालेला नाही. इट इज अन प्रोव्हिजन. सो तो देखील आपण काय करणार आहे? डेटर्स मधनं मायनस आणि सेकंड इफेक्ट पी&एलच्या डेबिटला. आणि थर्ड ॲडजस्टमेंट जे असणार आहे याच्याशी रिलेटेड, डेटर्सशी रिलेटेड, ती असणार आहे डिस्काउंट. आता डिस्काउंट म्हणजे काय? डिस्काउंट म्हणजे काय आहे की एखादा डेटर आपल्याला वेळेच्या आधी पैसे देत असतो तर त्याला त्याच्या मोबदल्यामध्ये आपण काय देणार? एक तर डिस्काउंट देणार, एक 1%, 0.5%, 2% डिस्काउंट देणार. सो हा डिस्काउंट देखील आपल्यासाठी काय झाला? लॉस झाला. याच्यामुळे देखील येणारे डेटर्स कमी झाले. पण डेटर्समध्ये पुन्हा एकदा मायनस, ॲसेटमध्ये मायनस, डेटर्स अंडर आणि सेकंड इफेक्ट पी&एलच्या डेबिटला. पण हे सगळं करत असताना एक महत्त्वाचा उल्लेख मला तुम्हाला करून द्यायचा जो असणार आहे ट्रायल बॅलन्समध्ये दिलेल्या ओल्ड आरडी बद्दल, जे असणार आहे ट्रायल बॅलन्सच्या क्रेडिटला आणि ट्रायल बॅलन्सच्या डेबिटला तुमच्याकडे ऑलरेडी बॅड डेट्स असू शकतात. ओल्ड बॅड डेट्स ज्याला आपण म्हणतो. काय म्हणतो त्याला? ओल्ड बॅड डेट्स ट्रायल बॅलन्सच्या डेबिट साईडला असतात आणि ओल्ड आरडीडी ट्रायल बॅलन्सच्या क्रेडिट साईडला असतात. ठीक आहे. आता जर का दिलेलं असेल, आता ह्याच्यामध्ये एक फार सोपं एक समजून घ्या, बायफर्गेशन फार महत्त्वाचं आहे. ह्या ॲडजस्टमेंटशी रिलेटेड बऱ्याचदा मुलांकडनं चुका होतात. काय चुकतं? तर जे तुमच्या ट्रायल बॅलन्सच्या क्रेडिटला दिलेली ओल्ड आरडीडी आहे ती जर का या सगळ्या अमाऊंटपेक्षा मोठी असेल, म्हणजे तुमच्या ट्रायल बॅलन्सच्या डेबिटला दिलेत 5,000 रुपये बॅड डेट्स, तुमच्याकडे आरडीडी आली 10,000, 15,000, ठीक आहे, बॅड डेट्स आले 5,000, 20,000, पण ट्रायल बॅलन्सच्या क्रेडिटला जर का ओल्ड आरडीडी 22,000 दिली असेल म्हणजे 22,000, तर 22,000 तुम्ही मायनस नाही करू शकत. मग तुम्ही काय करता? 22,000 मधनं हे 20,000 मायनस करा.
वर्सा. म्हणजे जर का डेबिट साईड तुमची अमाऊंट मोठी झाली तर त्याच्यामधून सपोज इकडे जर का 25,000 आले तर 22,000 तुम्ही इकडनं मायनस करणार आहात. हे तुम्हाला ज्यावेळेस मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल बोर्डवरती दाखवणार तर आहोतच आपण, त्यावेळेस तुम्हाला हे डाऊट्स क्लिअर होऊन जातील. याच्यानंतर एक ॲडजस्टमेंट जी डेटर्सशी इनडायरेक्टली रिलेट करते, दॅट इज बिल्स रिसिवेबल डिसऑनर. म्हणजे बिल्स रिसिवेबल डिसऑनर झाले याच्यामुळे तुमचे डेटर्स वाढले. म्हणजे सर समजलं नाही, तुम्हाला बिलं मिळाली होती, बिलं आली होती मला. फॉर एक्झाम्पल सपोज एखाद्या विद्यार्थ्याने मला फी देणे 10,000 फी देणे आहे, त्याने मला 10,000 असा चेक दिला, तर मी त्याच्याकडे फीज मागणार का? तो माझा डेटर राहिला का? नाही राहिला. तर त्याने मला चेक दिला एक फ्युचर डेटचा, त्यामुळे तो माझा डेटर नाही आहे, पण तो माझ्या बिल्स रिसिवेबलमध्ये. मी त्याचा चेक ज्या डेटला बँकेमध्ये भरला त्यानंतर 4 दिवसानंतर मला असं निदर्शनात आलं की तो चेक डिसऑनर झाला, म्हणजे बाउन्स झाला. मग मला बिल पैसे मिळाले का? नाही. मग ते बिल कमी झालं, मात्र माझा डेटर वाढला. मग मी तो माझा पुन्हा डेटर बनला ना. मग त्यामुळे आपण काय करणार की बिल्स रिसिवेबल डिसऑनर म्हणजे बिल्स रिसिवेबल मधलं मायनस आणि डेटर्समध्ये प्लस. सो डेटर्सशी रिलेटेड मोस्ट प्रॉब्ली हे 5 ॲडजस्टमेंट्स आपण आता पाहत आहोत. पहिली म्हणजे कुठली? अनरेकॉर्डेड सेल. सेकंड बिल्स रिसिवेबल डिसऑनर. हे दोन्ही आयटम प्लस होणार, त्यामुळे हे आयटम पहिले करायचे. जे पण डेटर्स असतील त्याच्यामध्ये पहिल्यांदा अनरेकॉर्डेड सेल दिला असेल तर तो प्लस करून घ्या, बरोबर. जर का बिल्स रिसिवेबल डिसऑनर झाले असेल तर ते प्लस करून घ्या आणि त्यानंतर मायनसवाला आयटम करा. मायनसवाला आयटम करताना पण काळजी घ्यायची, पहिल्यांदा तुम्ही करणार बॅड डेट्स मायनस, त्यानंतर आरडीडी आणि त्यानंतर डिस्काउंट. ह्याचं जे सिक्वेन्स असणार आहे ही तुम्हाला बदलायची नाही. ही सिक्वेन्स जर बदलली तर तुमच्या प्रॉब्लेमचा आन्सर बदलणार नक्कीच. प्रॉब्लेम टॅली होणार, त्यामध्ये काही दुमत नाही, मात्र तुमचा प्रॉब्लेम चुकीच्या अमाऊंटने टॅली होणार. पुढचं जे ॲडजस्टमेंट आहे तुमच्याकडे जी महत्त्वाची मला अशी वाटते ती आहे डिस्काउंट ऑन क्रेडिट. डिस्काउंट ऑन क्रेडिटर्स ते देखील तुम्हाला मायनस करायचे. डिस्काउंट म्हणजे आपण आपल्या क्रेडिटर्सला वेळेच्या आत पैसे देतो, त्यामुळे तो आपल्याला डिस्काउंट देत आहे, तो आपल्यासाठी झाला इन्कम. सो तो काय करणार आपण क्रेडिटर्स मधनं मायनस करणार, रिसायकल इफेक्ट P&L अकाउंटच्या डेबिटला. ओके. त्याच्यानंतर जे आयटम असणार महत्त्वाचा आयटम आहे ते आहे इंटरेस्ट ऑन लोन, इंटरेस्ट ऑन इन्व्हेस्टमेंट, बरोबर आहे. इंटरेस्ट ऑन लोन आणि इंटरेस्ट ऑन इन्व्हेस्टमेंट. सर हे ॲडजस्टमेंट्स का महत्त्वाचे आहेत? याचा मागचं रिझन आहे, जर का त्यांनी ऑलरेडी ट्रायल बॅलन्समध्ये काही इंटरेस्ट प्रोव्हाइड केला असेल आपल्याला तर तो काळजीने आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे सर सपोज तुम्हाला लोन दिले 1 लाख रुपीजचं लोन, तुम्ही दिलं कुठे? लायबिलिटीजमध्ये, आणि त्याच्यावरती 10% इंटरेस्ट सांगितला आहे. आता 1 लाख वरती 10% इंटरेस्ट 10,000 येणार, हे तर सरळ आहे. पण जर का प्रॉब्लेममध्ये ऑलरेडी इंटरेस्ट ऑन लोन ट्रायल बॅलन्सच्या डेबिटला दिलेला आहे तर आपण लिहिणार तो कुठे? P&Lच्या डेबिटला टू इंटरेस्ट ऑन लोन 5,000 दिलेले. सो ऑलरेडी 5,000 तर त्यांनी इंटरेस्ट काढून दिलेला आहे आणि वर्षभराचा इंटरेस्ट किती आहे? 10,000. आपण काय करतोय? ॲडजस्टमेंट करतोय. मग आपल्याला ॲडजस्ट काय करायचं आहे? तेवढीच अमाऊंट ॲडजस्ट करायची आहे जी शिल्लक आहे. 10,000 टोटल होतं आपल्याकडे काय? इंटरेस्ट ऑन लोन. त्यातले 5,000 तर ऑलरेडी आपल्याकडे आहेत काढलेले, राहिले किती? 5,000. मग आपण फक्त 5,000च काढायचे आहेत. सिमिलर गोष्ट अप्लाय होते इंटरेस्ट ऑन इन्व्हेस्टमेंटसाठी. इन्व्हेस्टमेंट कोणत्याही प्रकारची असो तुमची, त्याच्यावरती देखील जर त्यांनी ऑलरेडी इंटरेस्ट प्रोव्हाइड केला असेल तर तो आपल्याला व्यवस्थित काळजीपूर्वक लक्षात ठेवायचा आहे आणि मगच कॅल्क्युलेशन करायचं आहे. दोन्हीकडे पण जेवढा बॅलन्स, जेवढा इंटरेस्ट शिल्लक आहे काढायचा तेवढाच काढायचा. नेक्स्ट महत्त्वाचे ॲडजस्टमेंट जे असणार आहेत दोज विल बी आवर आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस. आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस म्हणजे काय? की अशी एखादी सर्व्हिस किंवा असा एखादा आपण हे केलेला आहे, म्हणजे खर्च केलेला आहे पण पैसे दिलेले नाही. म्हणजे सर नाही समजलं आम्हाला. सपोज आपण घरी राहतोय किंवा आपण फॅक्टरीसाठी बिझनेससाठी एखादी जागा घेतली, आपण त्याचं भाडं कधी भरणार? महिना संपल्यानंतर. पण सपोज आपण मागच्या 2 महिन्यांचं भाडंच नाही भरलेलं तर त्याला म्हणतात आउटस्टँडिंग. जो खर्च आपण म्हणजे केलेला आहे पण पैसे दिलेले नाही. खर्च तर झालेला आहे पण त्याचे अजून पेमेंट केलेलं नाही, याला म्हणतो आपण आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस. त्यानंतर प्रीपेड एक्सपेन्सेस. प्रीपेड म्हणजे काय? भविष्यातला खर्च आत्ताच केलेला आहे. म्हणजे सर एक एक्झाम्पल देऊन समजावं आम्हाला. एक्झाम्पल तुम्हाला एक सिंपल तुमच्याशी रिलेटेडच देतो. तुम्ही आता 11वी मध्ये आहात, तुम्ही 12वीची फी आत्ताच भरली. तुम्ही आता 11वी मध्ये आहात आणि तुम्ही आत्ताच 12वीची फी भरली तर ती झाली प्रीपेड, ॲडव्हान्स. याला काय म्हणू शकतो आपण? ॲडव्हान्स.
अनएक्सपायर्ड ॲडव्हान्स, जे फ्युचरचं पेमेंट आपण प्रेझेंटमध्ये केलेलं आहे. नेक्स्ट असणार आहे इन्कम आउटस्टँडिंग. इन्कम आउटस्टँडिंग हे म्हणजे इन्कम मिळणार आहे पण आपण मिळालेलं नाही अजून. म्हणजे सपोज आपली एक फॅक्टरीची जागा आहे, त्या फॅक्टरीच्या जागेमध्ये आपण एक छोटीशी जागा एका कॅन्टीनसाठी दिली आहे कुणाला तरी, त्यांच्याकडनं आपल्याला रेंट रिसीव्ह होणार आहे, बरोबर आहे ना? त्यांच्याकडनं रेंट रिसीव्ह होणार आहे, मग ते इन्कम आपल्याला पण सपोज त्यांनी जर का आपल्याला 2 महिने रेंट दिलेलं नाहीये तर ते झालं आपलं इन्कम आउटस्टँडिंग. सो एक लक्षात ठेवा, आउटस्टँडिंग इन्कम आणि प्रीपेड या दोन्ही गोष्टींबद्दल मी तुम्हाला समजवतो. एक ॲडजून ॲडजस्टमेंट समजून. लास्ट वन इज इन्कम रिसीव्ड इन ॲडव्हान्स ऑर प्री रिसीव्ड इन्कम. इन्कम रिसीव्ड इन ॲडव्हान्स ऑर प्री रिसीव्ड इन्कम म्हणजे काय? आधीच मिळालेलं इन्कम आहे वेळेच्या आधी. म्हणजे आपण पुन्हा त्या कॅन्टीनचंच उदाहरण घेऊयात. कॅन्टीनच्या उदाहरणामध्ये काय सांगितलं आपण की त्यांनी 2 महिन्यांचं भाडं दिलं नाही तर ते झालं प्रीपेड. पण सपोज त्यांनी जर का पुढच्या 2 महिन्यांचं पण भाडं दिलेलं असेल तर ते झालं प्री रिसीव्ह. काय झालं ते? प्री रिसीव्ह. आता इथे ह्या ज्या ऍडजस्टमेंट आहे तुम्हाला मी थोडंसं समजून सांगतो. आउटस्टँडिंग, त्यानंतर प्रीपेड, प्री रिसीव्ह, ह्या ज्या ऍडजस्टमेंट असणार. आता आउटस्टँडिंग मध्ये हा जर का तुम्ही पाहिला वर्ड टी, हा तुम्हाला जर का मॅथमॅटिकली कोणतं साइन डिनोट करते? प्लस. प्रीपेड मध्ये हे साइन काय डिनोट करते तुम्हाला? मायनस मध्ये. प्री रिसीव्ड मध्ये मायनस. म्हणजे आउटस्टँडिंग कुठल्याही प्रकारचा असो, एक्सपेन्स असो, इन्कम असो, प्रीपेड इन्कम असो, प्री रिसीव्ड इन्कम असो, प्रीपेड एक्सपेन्स असो, प्री रिसीव्ड एक्सपेन्स असो, सो हे जे पण असणार आहे ते काय करणार आहे आपण? आउटस्टँडिंग नेहमी प्लस होणार आहे. प्रीपेड आणि प्री रिसीव्ड मध्ये हे जे साइन आपल्याला दाखवत आहे हे कुठलं साइन दिसतं आपल्याला मॅथमॅटिकली? मायनस. सो या ऍडजस्टमेंट्स नेहमी मायनसच होणार आहे. आणि याच्यानंतर आपल्याला काळजी घ्यायची आहे जी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे प्रॉब्लेम मध्ये काही ऍडजस्टमेंट दिलेले असतात ज्याला आपण म्हणतो हिडन ऍडजस्टमेंट, छुप्या ऍडजस्टमेंट. याला काय म्हणतो आपण? छुप्या ऍडजस्टमेंट. या प्रॉब्लेम मध्येच दिलेले असतात, त्याच्याकडे मात्र तुम्हाला काळजीने लक्ष द्यायचं. या ऍडजस्टमेंट काय असतात? सपोज तुम्हाला प्रॉब्लेम मध्ये ट्रायल बॅलन्स मध्ये सांगितलं रेंट ब्रॅकेट मध्ये दिले पेड फॉर 10 मंथ्स. वर्षात महिने किती असतात? 12. पण आपण किती महिन्यांचं पे केले? 10. मग 2 महिन्यांचं अजून पे केलं पाहिजे ना, दॅट इज आउटस्टँडिंग. मग ते प्लस केलं पाहिजे. सिमिलरली इन्शुरन्स असेल जो तुम्हाला सांगितलं असेल पेड टिल 30 जून, पण आपलं वर्ष कधी संपतं? 31 मार्चला संपतं. मग 3 महिने पुढचे भरलेत आपण, मग ते प्रीपेड झालं. अशा काही ऍडजस्टमेंट असतात. त्यानंतर लोन असतं, बँक लोन दिले त्याच्याच खाली तुम्हाला घेऊन दिलेलं असेल 10% बँक लोन आहे आणि खाली दिले टेकन ऑन 1/10/2010. 1/10 घेतले म्हणजे ऑक्टोबर मध्ये घेतले, मग त्याच्यावरती 6 महिने आपल्याला इंटरेस्ट काढायचं आहे. या अशा ज्या प्रॉब्लेम मध्ये म्हणजे ट्रायल बॅलन्स मध्येच ऍडजस्टमेंट दिले असतात. ज्या ट्रायल बॅलन्सच्या खाली ऍडजस्टमेंट आहे तिथे नाही, ट्रायल बॅलन्स मध्येच ऍडजस्टमेंट दिले असतील तर त्याला म्हणतो आपण छुप्या ऍडजस्टमेंट, हिडन ऍडजस्टमेंट. सो आपण आता थोडीशी इन्फॉर्मेशन घेतली काही महत्त्वाचे आयटम्स आणि ऍडजस्टमेंट्स बद्दल. आपण आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये पहिला स्टार्ट करणार आहोत आपल्या. सो नेक्स्ट लेक्चरसाठी प्रेझेंट राहा. थँक्यू.